कोरोनाचा प्रादुर्भाव वाढलेल्या सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यांचा आरोग्यमंत्री राजेश टोपे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी दौरा केलाय. कोल्हापूर आणि साताऱ्यातील कोरोना आटोक्यात आणण्यासाठी मुंबईच्या तज्ञांची टीम सातारा कोल्हापूरात पाठवणार असल्याचं आश्वासन टोपेंनी यावेळी दिलं. दोन्ही जिल्ह्यातला मृत्यू दर आणि रुग्णसंख्या नियंत्रणात आणण्यावरती सरकारचा भर असणार असल्याचंही ते म्हणाले. यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रातील रिक्त जागा तातडीनं भरण्याचं आश्वासन टोपे यांनी दिलंय. दोन्ही जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून जरा केस फर्टिलिटी रेट कमी व्हावा आणि प्रॉपरच मार्गदर्शन व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही वेबिनार तर घेऊच, पण गरज पडली तर मुंबईवरून एक एक्सपर्ट टीम या सगळ्याच दृष्टिकोनातून, खास करून आता कोल्हापूरचं जे हॉस्पिटल आहे काय म्हणतो आपण CPR, तिथलं CPR हॉस्पिटल असेल किंवा तुमचं इंदिरा गांधी इचलकरंजी हॉस्पिटल असेल किंवा इथलं सिव्हिल हॉस्पिटल असेल, या सगळ्यांना प्रॉपर मार्गदर्शन करण्यासाठी एक्सपर्ट कमिटी सुद्धा पाठवू. आज प्राथमिक आरोग्य केंद्र जेवढे काही आहेत दोन्ही जिल्ह्यातले, हे राज्यासाठीच निर्णय, पण प्राथमिक आरोग्य केंद्रामधल्या जागा रिक्त असतात, त्या जागा भरण्याचा अधिकार कलेक्टरला आहेच. आता ते सगळे डॉक्टर जर त्यांनी भरले, आता इथे जर MBBS डॉक्टर्स काही असतील या दोन्ही जिल्ह्यांमध्ये, वॉक इन इंटरव्ह्यूजनी त्यांनी घेतले पाहिजे आणि त्यांना आपण 75,000 रुपये नॅशनल हेल्थ मिशनच्या माध्यमातून पगार देतो. आज ते सगळे मला वाटतं त्यांच्या सर्व्हिसेस त्यांनी घेतल्या पाहिजेत आणि पटकन सगळ्या जागा भरून काढल्या पाहिजेत. मग त्या नर्सेसच्या असो टेक्निशियन्सच्या असो, सगळ्याच जागा भरण्याच्या दृष्टिकोनातून जी व्यवस्था करण्यात आलेली आहे.